ग्रीन पॉवर शुगर शेतकरी सभासदांनी दाखवलेल्या विश्वासामुळेच गेले 3 गळीत हंगाम यशस्वीरित्या पार पाडले। ग्रीन पॉवर साखर कारखाना इतर कारखान्यांच्या बरोबरीने ऊस दर देणार असून शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ऊस कारखान्यात गळीताच पाठवावा असे आवाहन कारखान्याचे कार्यकारी संचालक संग्रामसिंह देशमुख यांनी केले। रोलर पूजन कार्यक्रमाच्या शुभारंभाप्रसंगी ग्रीन पॉवर शुगरच्या सन 2017-18 गळीत हंगामाच्या रोलर पूजन कार्यक्रमाच्या शुभारंभाप्रसंगी खटाव तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी कारखान्याच्या माध्यमातून सर्व प्रकारचे सहकार्य करण्यात येईल। सन 2017-18 गळीत हंगामामध्ये शेती विभागाने तोडणी वाहतूक कार्यक्रम काटेकोरपणे राबवून जास्त रिकव्हरीचा ऊस कारखान्याकडे गळीतासाठी आणण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन त्यांनी केले। येणाऱ्या गळीत हंगामामध्ये ऊस काळपाचे निर्धारित उद्दिष्ट पूर्ण करण्यात कसलीही अडचण येणार नसल्याचे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले। कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल यादव व आभार प्रदर्शन रणजित चव्हाण यांनी केले। या प्रसंगी कारखान्याचे जनरल मॅनेजर टेके, सर्व खाते प्रमुख, विभाग प्रमुख, कर्मचारी, शेतकरी व तोडणी वाहतूक कंत्राटदार मोठ्या संख्येने उपस्थित होते। रमेश जाधव, 7 स्टार न्यूज, विटा।